नमस्कार, मी उमा मांडवकर गोडवामध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते। आज आपण बघणार आहोत झटपट गरम मसाला आणि मिक्स मसाला कसा करायचा। तर चला बघूया याचं साहित्य काय काय लागणार आहे आपल्याला। धणे, जायपत्री, दगडफूल, दालचिनी, चक्रीफूल, जायफळ, तमालपत्र, हिंग, लवंग, मसाला वेलची, हिरवी वेलची, मिरी, खसखस, साधं जिरं, बडीशेप, मोहरी, मेथी आणि शहाजिरं। आता आपण हे सगळं साहित्य एकत्र करून घेऊया। आपण घेतले आहेत 1 वाटी धणे, साधारणतः ही वाटी त्या वाटीचं प्रमाण आहे। 1 वाटी धणे, 1 जायपत्रीचं फूल घेतलंय आपण, 1 दगडफूल घेतलंय, दालचिनीचा साधारणतः 1 ते 1.25 इंचचे तुकडे घेतले, 1 अख्खं चक्रीफूल आणि एवढा छोटा तुकडा जायफळ, 1 तमालपत्र, हिरवी वेलची 4, 1 मसाला वेलची, मिरी आपण 2 चमचे घालायचे, साधारण हा चमचा आहे। 2 चमचे मिरी घातली आपण, 1 चमचा लवंग, 1 चमचा खसखस, अर्धा चमचा जिरं, साधं जिरं, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा मेथी, अर्धा चमचा शहाजिरं, अर्धा चमचा हिंग। आपण हे पूर्ण साहित्य मिक्स करून घेतलंय। आता आपण हे छानपैकी भाजून घेऊया। गॅस चालू केलाय, 3 चमचे तेल घालायचे, तेल तापलंय आपलं, हे आपण पूर्ण या तेलामध्ये घालायचं आणि हे चांगलं खरपूस गोल्डन होईपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचं। मसाला आपला छान भाजत आलाय आणि एक लक्षात ठेवा, मसाला मध्यम गॅसवर भाजायचा आहे, मोठ्या गॅसवर भाजायचा नाहीये, नाहीतर तो करपून जाईल, तर तो स्वाद खराब होईल। हा बघा, हा गोल्डन कलर आलाय याला। आता हा थंड करून घ्यायचा आपण आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा। हा बघा, हा मसाला छान बारीक तळून झालेला आहे आपला मिक्सरमध्ये। त्याचा रंग पण बघा किती छान आलाय आणि सुगंध पण एकदम सुंदर खमंग असा गरम मसाला येतो। हा आपला केलेला गरम मसाला आहे आणि ही मिरची पूड आहे। तर आपण आता याचा मिक्स मसाला करून घेऊया। तर हे वाटीचं प्रमाण आहे, हे 1.5 वाटी मिरची पूड घेतली आपण, ह्याच्यामध्ये आपण हे 1 वाटी गरम मसाला मिक्स करून घ्यायचा आहे। तर हा बघा, हा आपण आता ह्याच्यात हा मसाला टाकलेला आहे, हा पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला मिक्स मसाला तयार झाला। हा जो आज आपण गरम मसाला केलाय, हा गरम मसाला आपण चिकन, मटण, अंडा करी किंवा व्हेज सुद्धा गरम मसाल्याच्या भाज्या आपण करतो त्यांना हा वापरू शकतो। ताजा मसाला आपल्याला घालायची गरज नाहीये। आणि हा दुसरा जो आपण मिक्स मसाला केलाय, हा आपल्या रोजच्या कुठल्याही भाज्यांना आपण घालू शकतो। याच्यामध्ये मिरची पूड आणि गरम मसाला वेगळा घालायची गरज नाही पडणार, नुसता हाच मसाला वापरला तरी सगळ्या भाज्या स्वादिष्ट होतात। तर हे दोन्ही मसाले तुम्ही करून बघा, महिन्यातून एकदा जरी तुम्ही वेळ काढून केला तरी महिनाभर तुम्हाला पुरेल। आणि एक महत्त्वाचं म्हणजे हे मसाले जेव्हा तुम्ही करणार तेव्हा हे भरताना
बरणी भरल्यावर बरणीवर एखादा हिंगाचा खडा ठेवा, म्हणजे मसाल्याचा रंग, स्वाद आणि तो टिकेल सुद्धा चांगला. तर तुम्ही ही मसाल्याची रेसिपी नक्की करून बघा घरी आणि मला कमेंट्सद्वारे कळवा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. परत आपली भेट होईल एखाद्या नवीन रेसिपी बरोबर. नमस्कार.